रश्मी होममेकर या चॅनलमध्ये आपलं स्वागत करते। आज आपण बघणार आहोत वॉल हँगिंग। हे जूटपासून बनवलं आहे मी। त्यासाठी काय साहित्य लागतं ते बघूया आपण। त्यासाठी आपल्याला लागणार आहे जूट, सीझर, ग्लू, पेन, मिरर, कार्डबोर्ड। ते जे जुने कॉम्पॅक्ट जमा झाले होते त्यातनं मी हे काढले आहेत मिरर। ते आपण वापरू शकतो किंवा मार्केटमध्ये मिळतं स्टेशनरी शॉपमध्ये, तिकडनंही आपण घेऊ शकतो। अगदी खूप कमी खर्चामध्ये हे होतं। 10 ते 15 रुपयामध्ये आपल्या वॉल हँगिंग करून तयार होईल। खूप सुंदर दिसतो भिंतीवर लावल्यावर। सर्कल काढून तर आपण त्यासाठी मी प्लेटचा वापर करते। या प्रकारे आपलं सर्कल काढून झाले। आपण याला कट करून घेऊया। आता कट करून घेतलंय। आता यावर आपण मिरर स्टिक करणार आहोत। यावर आपण असं मिरर लावूया। या अशा प्रकारे आपण मिरर स्टिक करूया याच्यावर। प्रकारे आपलं वॉल हँगिंग तयार झालंय फ्रेंड्स। खूप सुंदर दिसतोय। घरामध्ये ज्या वस्तू अवेलेबल होत्या त्यापासूनच आपण बनवलंय आणि कमी वेळेमध्ये आणि कमी खर्चामध्ये आपण हे बनवलंय।
खूप सुंदर दिसतं भिंतीवर लावल्यावरती. युनिक वॉल हँगिंग वाटते. तुम्ही घरी एकदा नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. आणि खाली जी घंटा बेल दिसते त्याच्यावर प्लीज क्लिक करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही माझा व्हिडिओ बघू शकाल. स्टे क्रिएटिव्ह. बाय.